वेंगुर्ले एसटी डेपोमधून सकाळी 8 वाजता पुणे येथे जाण्यासाठी सुटणाऱ्या एसटीचा वेंगुर्ले शहरातील भटवाडी आडी स्टॉप येथे रत्नागिरीवरून वेंगुर्ल्याच्या दिशेने येणाऱ्या कॅन्टरचा समोरासमोर धडक होऊन अपघात झाला। सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही। या अपघातात एसटीमधील 5 प्रवासी किरकोळ जखमी झाले। दरम्यान कॅन्टर चालकाने दिलेल्या तक्रारीवरून वेंगुर्ले पोलिसात एसटी चालकावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे। वेंगुर्ले एसटी आगाराची MH13 CM 7845 ही एसटी बस वेंगुर्लेवरून कुडाळच्या दिशेने पुणे येथे जात होती। त्याच दरम्यान MH34 BZ 6952 हा कॅन्टर वेंगुर्लेच्या दिशेने येत होता। वेंगुर्ले शहरातील भटवाडी येथे या दोन्ही गाड्या समोरासमोर धडकल्या। हा अपघात आज सकाळी 8:15च्या सुमारास घडला। यानंतर घटनास्थळी वेंगुर्ले पोलीस व एसटी महामंडळाचे अधिकारी दाखल होऊन पंचनामा करून दोन्ही गाड्या वेंगुर्ले पोलीस ठाण्यात आणण्यात आल्या। या अपघातात दोन्ही गाड्यांच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालंय। दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार कॅन्टर चालकाने दिलेल्या तक्रारीवरून एसटी चालकावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया वेंगुर्ले पोलीस ठाण्यात सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होती। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।